आमची घराची परंपरा म्हणजे हे मकर जे मकर आसा ते मोर दॅन 75 इयर्स ओल्ड. गणेशोत्सव आणि मकर सजावट ही गोमंतकीय गणेश चतुर्थीचे वैशिष्ट्य आहे. इथल्या गणेश चतुर्थीत गणपतीच्या विविध आकाराच्या सुबक मूर्त्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर त्याची आरास, सजावट, गणेश मकर यातही वेगळेपणा पाहायला मिळतो. पारंपरिक मकर सजावटीपासून ते आधुनिक थर्माकोलपर्यंत मकर सजावट केली जाते. या सगळ्यात वेगळेपणा दिसतो तो सत्तरी तालुक्यातील पडोशे परिये या गावातील नाडकर्णी कुटुंबियांच्या गणेश मकराची. 100 वर्षांपेक्षा जास्त काळाची परंपरा लाभलेला यांचा मखर वैशिष्ट्यपूर्ण असा आहे. लाकडापासून बनवलेला यांचा मखर सुमारे 5 फूट लांबी रुंदीचा चौकोनी आकाराचा मोठा आराखडा आहे. त्या आराखड्यात चौकोनी व आयताकृती लहान मोठे कप्पे तर मध्यभागी गणेश मूर्ती बसवण्यासाठी आयताकृती पोकळी आहे. या मखराचे वैशिष्ट्य म्हणजे तो दरवर्षी चौकोनी कप्प्यातील नक्षीकाम केलेल्या काचाने सजवला जातो. तसेच त्यावर रंगीबेरंगी पताकांची देखील सजावट होते, असे यांची जाणकार मंडळी सांगतात. चतुर्थी झाल्यानंतर त्याला सजवण्यात येणाऱ्या काचा काढून ठेवून सुरक्षित ठिकाणी ठेवल्या जातात. दुसऱ्या वर्षी पुन्हा त्याच काचांची सजावट केली जाते. अशा प्रकारे तोच मखर वर्षानुवर्षे वापरण्याची परंपरा त्यांनी जोपासली आहे. आजकाल मखर बनवण्यासाठी पर्यावरण घातक असलेल्या वस्तूंचा सर्रास वापर होताना दिसतोय. नाडकर्णी कुटुंबियांनी चालवलेली ही परंपरा पर्यावरण संवर्धनाची प्रचितीच आपल्याला देऊन जाते. जसा यांच्या मखराला 100 वर्षांचा इतिहास, तसेच या नाडकर्णी कुटुंबियांचा गणपती हा 150 पेक्षा जास्त जणांचा आहे. एरवी सुने सुने दिसणारे हे घर चतुर्थीत मात्र पूर्ण गजबजलेले असते. यांचा 1.5 दिवसांचा गणपती असतो. या 1.5 दिवसात या नाडकर्णी कुटुंबांची बहुतेक सर्व मंडळी आत्मीयतेने आणि श्रद्धेने येतात आणि तसेच गणेशोत्सव पारंपरिकरित्या साजरा करतात. गोव्याच्या सरकारी, बिनसरकारी इतर ठिकाणी मोठ्या हुद्द्यावर कामाला असलेले हे कुटुंबीय आपला गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्याची कस मात्र यांनी सोडली नाही.